नमस्कार मैत्रिणींनो, तर आजचा आपला लाईव्ह हा ऑर्गॅनिक लिप बामसाठी आहे। ऑर्गॅनिक लिप बाम म्हटलं तर काय आहे, इतकी सुंदर त्याची डिमांड आहे। काही जणींना नसेल तर ती वेटिंगवर असतात पण दुसरी वापरत नाही। खरंच ती इतकी छान असेल का? तर हो, खूप छान आहे। सगळ्यांनी वापरून बघा। आणि महत्त्वाचं म्हणजे त्याच्यात कुठलंही केमिकल घटक मिसळलेलं नाही आहे। ते शुद्ध गाईचं तूप, तसं रोजची असल्यामुळे रोज फ्लेवरमध्ये गुलाबाची पाकळी तसंच गाईचं तूप या फ्लेवरपासून बनलेली आहे। आणि खूप डिमांड आहे तुमच्या लिप्सचे जे काही प्रॉब्लेम्स असेल, भेगा पडलेल्या किंवा काळवंटलेले, तर त्याचे प्रॉब्लेम्स रिपेअर करतात। आणि सगळ्या साईजमध्ये पण अवेलेबल आहे। मी साईज दाखवून देते तुम्हाला। ही बघा, ही छोटी साईज, त्यानंतर ही लिपस्टिक शेपमध्ये आहे आणि ही 20 ग्रॅमची अशी आहे। बघा, खूप सुंदर आहे। 3 आहे आणि मी ही दाखवते तुम्हाला लिपस्टिकसारखी। हे बघा, अशी ही निघते बाहेर आणि मागून त्याला बंद पण करता येते। हे बघा, खूप सुंदरसं असं तिचं स्ट्रक्चर हे आहे। आणि ही बघा, ही छोटीवाली मी लावलेली आहे। ही छोटी बघा, किती छानसं असं ग्लो करतो आणि खूप छान आहे। कमी रेटमधली आहे, तर सगळ्यांनी वापरून बघा आणि रिझल्ट सांगा। चला, बाय।